गोपीजनवल्लभा गिरिवरधारी गोपीजन वल्लभ गिरिवरधारी यशोदानंदन ब्रज जनरंजन यशोदानंदन ब्रज जनरंजन यमुना तीरा वनचारी यमुना तीरा वनचारी जय राधा माधव कुंज बिहारी जय राधा माधव कुंज बिहारी जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैता गदाधर श्रीवासादि गौर भक्तवृंद हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे हरे जय राधा गोविंद राधा गोविंद श्री राधे जय जगन्नाथ जय बलदेव जय सुभद्रा जगन्नाथ स्वामी नयन पथ गामी नयन पथ गामी भव तुमे जय गौरानिताय जय गौरानिताय गौरानिताय जय गौरानिताय जय जय प्रभुपाद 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 जय जय गुरुदेव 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 हरिनाम संकीर्तन की जय श्रील प्रभुपाद की जय गुरु महाराज जी की जय ओम नमो भगवते वासुदेवाय ओम नमो भगवते वासुदेवाय ओम नमो भगवते वासुदेवाय नारायणं नमस्कृत्य नरं चैव नरोत्तमं देवीं सरस्वतीं व्यासं ततो जयमुदीरये नष्टप्रायेषु अभद्रेषु नित्यं भागवत सेवया भगवतीरुत्तमश्लोके भक्तिर्भवति नैष्टिकी कृष्णाय वासुदेवाय
देवकी नंदनाय च नन्दगोपकुमाराय गोविन्दाय नमो नमः। ॐ अज्ञानतिमिरन्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्रीगुरवे नमः। श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप कदा मह्यं ददाति स्वपदान्तिकं। वन्देऽहं श्रीगुरो श्रीयुतापदकमलं श्रीगुरून् वैष्णवांश्च श्रीरूपं सागरजाता सहगना रघुनाथान्वितं तं सजीवं साद्वैतं सावधूतं परिजनसहितं कृष्णचैतन्यदेवं श्रीराधा कृष्णपदान् सहगना ललिता श्रीविशाखान्वितांश्च। हे कृष्ण करुणा सिन्धु दीनबन्धु जगत्पते गोपेश गोपिका कान्त श्रीराधाकान्त नमोऽस्तुते। तप्तकाञ्चन गौराङ्गी श्रीराधे वृन्दावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये। वाञ्छाकल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः। जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवास आदि गौर भक्त वृंदा। हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे हरे। हरे कृष्ण प्रभूजीज माताजीज, आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे आजच्या श्रीमद भागवतम चर्चेमध्ये। तर उद्याचा दिवस खूप महत्वाचा आहे। उद्या श्री नरसिंह चतुर्दशी आहे, ज्या दिवशी भगवंत श्री नरसिंह देवांच्या रूपामध्ये अवतरित झाले प्रल्हाद महाराजांचं वचन सत्य करण्यासाठी आणि प्रल्हाद महाराजांना संरक्षण प्रदान करण्यासाठी। तर सामान्यतः भक्त या दिवशी संध्याकाळी डस्क डस्क म्हणजे संध्याकाळी संध्याकाळ होईपर्यंत, ज्या वेळेस तिन्ही सांजेच्या वेळेला ज्या वेळेस नरसिंहदेवांनी हिरण्यकशिपूला ठार केलं होतं पर्यंत सामान्यतः उपवास करतात। तर आपण आपल्या आपल्या तब्येतीप्रमाणे ठरवा। आणि जास्त महत्वाचं आहे की भगवंतांच्या ह्या खूप महत्वाच्या लीलेबद्दल, की कशा प्रकारे आपल्या शुद्ध भक्तांचं ते नेहमी संरक्षण करतात, त्याबद्दल कथा ऐकण्याचा प्रयत्न करा। पूजा माताजी, तुम्ही जो काही मंदिराचा शेड्यूल आहे तो शेअर करा, ठीक आहे, कथेचा। हरे कृष्ण। आणि येस प्रभूजी. येस हरे प्रभूजी. हरे कृष्ण। ऑलरेडी टाकतेय रोज ग्रुप वरती. येस प्रभूजी. ठीक आहे, हरे ठीक कृष्ण. आहे। हरे कृष्ण। आणि नारद मुनींचं हे महाराजांना प्रल्हाद महाराजांच्या प्रती आपल्या जे की त्यांचे प्रल्हाद महाराज हे त्यांचे शिष्य होते, की शिष्याच्या प्रती त्यांचं प्रेम आहे आणि आशीर्वाद आहे की ज्या ज्या वेळेस ज्या ज्या ठिकाणी पूर्ण त्रिलोकांमध्ये कुठेही शुद्ध भक्तीच्या बद्दल चर्चा होत असेल, त्या त्या ठिकाणी नारद मुनी सांगतात की प्रल्हाद महाराजांचा उल्लेख हा जरूर होईल, इतके ते महान भक्त आहे। तर त्याच्यामुळे उद्याचा जो दिवस आहे ती खूप महत्वाची संधी आहे आपल्यासाठी, भगवंतांच्या आपल्या शुद्ध भक्ताबद्दलच्या प्रेमाच्या आदान प्रदानाबद्दल ऐकण्यासाठी। तर मागच्या वेळेस आपण पाहिलं की कशा प्रकारे परीक्षित महाराज, जो की हा प्रसंग पाहत होते जिथे की एक शूद्र गुणांचा व्यक्ती
बैलाच्या रूपामध्ये धर्म आणि गायीच्या रूपामध्ये पृथ्वी देवी यांच्या प्रती अ, अनन्यसाधारण असे अपराध आणि त्यांच्यावर प्रहार करत होता. आणि त्याच्या ह्या केल्या जाणाऱ्या अ, प्रहारांमुळे पृथ्वी देवी आणि धर्म हे दोघेही खूप दुःखी आणि त्रस्त झालेले होते, घाबरलेल्या अवस्थेमध्ये होते. आणि या अध्यायामध्ये, अध्याय क्रमांक 17 मध्ये आपण पाहणार आहोत की कशा प्रकारे परीक्षित महाराजांचं ह्या दोन्ही व्यक्तींसोबत, धर्मासोबत आणि पृथ्वीसोबत कशा प्रकारे आदान प्रदान होते. आणि परीक्षित महाराज कशा प्रकारे कली पुरुषाला त्यांनी केलेल्या ह्या चुकीच्या दुष्कर्माबद्दल शिक्षाही देतात, आणि कशा प्रकारे तो कलिपुरुष शरण आल्यानंतर त्याच्या राहण्याची पण व्यवस्था करतात, ही काळजी घेताना की कशा प्रकारे त्या कलिपुरुषाच्या प्रभावाने त्यांच्या राज्यातल्या लोकांचं अधःपतन होणार नाही. आणि आपण याच्यावर पण विस्तृतरित्या चर्चा केलेली की कशा प्रकारे कलियुगाचा प्रभाव तर आहे, पण ह्या कलियुगाच्या प्रभावामध्ये पण आपण स्वतःला भागवतामध्ये दिलेल्या उपयोगांचा, वेगवेगळ्या उपदेशांचा उपयोग करून आपण स्वतःच्या जीवनामध्ये कलिपुरुषापासून वाचू शकतो, सावध राहू शकतो. तर शिल प्रभुपादजी उदाहरण देतात की बाहेर पाऊस असो, परंतु त्या पावसामध्ये असं नाही की पाऊस येत आहे म्हणजे आपण भिजलंच पाहिजे. आपण छत्री पण सोबत ठेवू शकतो, जेणेकरून पावसापासून आपलं संरक्षण व्हावं. तर त्याचप्रमाणे बऱ्याचदा लोक कधी कधी स्वतःच्या दुष्कृत्यांसाठी किंवा जगात आजूबाजूला चालणाऱ्या दुष्कृत्यांसाठी कलियुगाला दोष देतात, परंतु भागवत किंवा बाकीचे धर्मग्रंथ हे न्यूट्रलला आपण मराठीमध्ये काय म्हणतो, तटस्थ तटस्थ असं त्याच्यावर अवलोकन देतात की कशा प्रकारे जर कलियुग इतकंच जर वाईट असतं तर अनेक सारे देवता आणि ऋषीमुनिगण यांनी त्या कलियुगाची पूजा केली नसती, यांनी त्या कलियुगामध्ये जन्म घेण्यासाठी इच्छा प्रकट केली नसती. कारण ह्या कठीण युगामध्ये तेवढंच काही सोयीस्कर पण करून ठेवलेली आहे भगवंतांनी, बाकीच्या ऋषीमुनींनी, की आपण भक्ती मार्गाचं साध्या सरळपणे पालन करून आपल्या जीवनामध्ये परिपूर्णता प्राप्त करू शकतो. तर आपण श्लोक क्रमांक 3 पासून सुरुवात करूया. कृपया आपण श्लोक म्हणण्याचा प्रयत्न करा. गाम च धर्म दुघाम दिनाम गां च धर्मदुघां दिनां गाम च धर्म दुघाम दिनाम गां च धर्मदुघां दिनां भ्रूशं शूद्र पदाहता भूतं शूद्रपदाहतां विवत्साम अश्रुवदनाम विवत्सामाश्रुवदना क्षामां यव समिच्छति. क्षामां विवसमुच्यते. कुणाला वाचायचंय का प्रभुजी, माताजी? हरे कृष्ण. हरे कृष्ण. मी मत हा, किरण जाधव प्रभुजी. हरे कृष्ण. धर्मतत्वे देऊ शकणारी उपकार करती गाय आता अगदी दीन आणि आपत्तीहीन झाली होती. शुद्र तिच्या पायावर प्रहार करीत होता. तिच्या नेत्रातून अश्रू येत होते. ती अगदी खिन्न आणि क्षीण झाली होती. रानातील थोडेसे गवत खावयास मिळावे यासाठी ती आतुर होती. तात्पर्य श्रील प्रभुपादाद्वारा श्रील प्रभुपाद की जय. कलियुगाचे पुढचे लक्षण म्हणजे गायीची अवनत स्थिती हे होय. गायीचे दूध काढणे म्हणजे द्रवरूपात धर्मतत्वे मिळवणे होय. मोठमोठे ऋषीमुनी केवळ दुधावरच राहत असत. श्री सुखदेव गोस्वामी धार काढण्याच्या वेळी एखाद्या गृहस्थाकडे जात आणि थोडेसे दूध सेवन करून त्यावर आपला निर्वाह करीत. केवळ 50 वर्षापूर्वीपर्यंत सुद्धा अशी स्थिती होती की एखाद्या साधूला हवे तितके दूध देण्यास कोणीही संकोच करीत नसे. गृहस्थाश्रमी लोक दुधाचे पाण्याप्रमाणे दान करीत.
वैदिक शास्त्रानुसार चालणाऱ्या सनातनी गृहस्थांचे हे कर्तव्य आहे की त्याने केवळ दुधासाठीच नव्हे तर धर्म कर्तव्य म्हणून गायी बैलांचे पालन केले पाहिजे. सनातनी मनुष्य धर्म कर्तव्य म्हणून गायीची पूजा करतो व ब्राह्मणांचा आदर राखतो. यज्ञ कर्मासाठी गायीच्या दुधाची आवश्यकता असते आणि यज्ञ केल्याने गृहस्थ संतुष्ट होतो. गायीचे वासरू दिसावयास तर सुंदर असतेच, पण ते गायीला एक प्रकारचे समाधान देते आणि त्यामुळे गाय ही धन्याला शक्य तितके अधिक दूध देते. या कलियुगात वासरे गायीपासून इतक्या लवकर हिरावून घेतली जातात आणि तीही अशांसाठी की भागवतासारख्या ग्रंथामध्ये त्याचा उल्लेखच नको. गाय बिचारी डोळ्यातील अश्रू आणून उभी असते. तो शूद्र गवळी कृत्रिम रीतीने त्याची धार काढीतच असते आणि जेव्हा ती दूध देईनासे होते तेव्हा त्या गायीची पाठवण कत्तलखान्याकडे होते. या अतिशय पापात्मक गोष्टी आजच्या समाजाच्या दुःस्थितीला कारणीभूत आहेत. आर्थिक प्रगतीच्या नावाखाली आपण काय करीत आहोत हेच लोकांना कळत नाही. कलीचा प्रभाव त्यांना अज्ञानांधकारात ठेवील. शांतता आणि प्रगती यासाठी काय प्रयत्न करायचे असतील ते चालू द्या, परंतु तरीही कोणत्याही परिस्थितीत गोवंशाला सुखी ठेवल्याने आपण कसे सुखी होतो हेच मुळी मूर्ख लोकांना कळत नाही. तथापि तो निसर्गसिद्ध नियम आहे. भागवत अधिकार वाणीने जे सांगत आहे त्याचा आपण स्वीकार करूया आणि मानवी समाजाच्या सुखासमाधानात भर घालूया. हरे कृष्ण प्रभूजी. श्रील प्रभुपाद की जय. जय. हरे कृष्ण. धन्यवाद प्रभूजी. तर भगवद्गीतेमध्ये एक खूप सुंदर श्लोक येतो. भगवद्गीतेचा शेवटचा श्लोक आहे तो. आपण एकदा वाचू तो. कृपया आपण सर्वांनी म्हणण्याचा प्रयत्न करा. यत्र योगेश्वर कृष्णो यत्र योगेश्वर कृष्ण यत्र पार्थो धनुर्धरः यत्र पार्थो धनुर्धरः तत्र श्रीर्विजयो भूतिर् तत्र श्रीर्विजयो भूतिर् ध्रुवा नीतिर्मतिर्मम. ध्रुवा नीतिर्मतिर्मम. तर या श्लोकामध्ये संजय धृतराष्ट्राला सांगतात कन्क्लुजन मध्ये भगवद्गीतेच्या की जिथे कुठे कृष्ण आहेत जे योगेश्वर आहेत. योगेश्वर म्हणजे सर्व योग्यांचे हे स्वामी आहेत. आणि यत्र पार्थ धनुर्धर, पार्थ म्हणजे अर्जुन, आणि जिथे अर्जुन आहे जो की सर्व धनुर्धरांमध्ये धनुष्यबाण चालवणाऱ्या योद्ध्यांमध्ये सर्वश्रेष्ठ आहे, तेथे चार गोष्टी ह्या नेहमी असतील. आणि कोणत्या चार गोष्टी आहेत त्या? तत्र श्रीर, श्रीर म्हणजे ऑप्युलन्स, ऐश्वर्य, संपन्नता. तत्र श्रीर म्हणजे तिथे संपन्नता ऐश्वर्य असेल, तिथे विजय असेल. ध्रुव, ध्रुव म्हणजे एक्स्ट्रा ऑर्डिनरी पॉवर, म्हणजे खूप अतिविशाल असामान्य असं सामर्थ्य असेल. आणि नीतीर, नीती म्हणजे नीतिमत्ता, मॉरॅलिटी. नीतिमत्ताला आपण समानार्थी शब्द काय म्हणतो? चांगले मूल्य असतील. तर ह्या चार गोष्टी जिथे कुठे भगवंत असतील आणि जिथे कुठे अर्जुनासारखे शुद्ध भक्त असतील त्या ठिकाणी ह्या चार गोष्टी निश्चित असणार. त्याच प्रकारे आपण इथे या भागवताच्या श्लोकामध्ये पाहत आहोत की कशा प्रकारे जिथे भगवंतांच्या हे प्रिय जीव, गाय, बैल हे जर आनंदात नांदत असतील, त्यांना जर सुखी समाधानी ठेवत असून त्यांचं जर संरक्षण प्रदान केलं जात असेल त्यांना, तर कशा प्रकारे त्या ठिकाणी पण सर्व संपन्न राहील, सर्व जो समाज आहे तो सुखी राहील. श्रीमद भागवतात सांगितल्याप्रमाणे इथे श्रील प्रभुपादजी लिहितात की मूर्ख मनुष्यांना हे लक्षात येत नाही
की कशा प्रकारे गोवंशाला म्हणजे गाय आणि गायीपासून जे उत्पन्न होणारे जे आहेत बैल वगैरे, त्या सर्व प्राण्यांना जर आपण व्यवस्थित काळजी घेतली, त्यांना जर सुरक्षित ठेवलं, तर समाजाला पण सुख शांती प्राप्त होईल. आपण आजच्या काळामध्ये पाहतो की बहुतांश ठिकाणी गायींना असं उघड्यावर त्यांचं अन्न शोधण्यासाठी वगैरे दिवसा सोडून दिलं जातं आणि संध्याकाळी त्या घरी येऊन त्यांचं दूध काढण्याचा प्रयत्न केला जातो आणि दिवसभर खाण्यासाठी त्यांना काही व्यवस्थित चारा वगैरेची व्यवस्था नसते. आणि काही काही ठिकाणी तर इतकी वाईट परिस्थिती पाहायला मिळते की गायींच्या पोटांमधून किलोमधून प्लास्टिक वगैरे काढल्या गेलेले ऑपरेशन करून तिला त्रास होत असताना. याचा अर्थ कचरा कुंडी वगैरे अशा ठिकाणी जाऊन मिळेल ते खायचा प्रयत्न करतात आणि त्याच्यामध्ये प्लास्टिक वगैरे त्यांचं अन्न नसणारे पदार्थ पण त्यांच्या पोटात जातात. तर अशा प्रकारे गोवंशाची जर निगा ठेवली आपण दुर्लक्ष करून, तर मनुष्य समाज हा सुखी राहू शकणार नाही भागवतानुसार. आपण आता मागच्याच आठवड्यामध्ये आम्ही गेलो होतो श्री श्री राधा दामोदर मंदिर इस्कॉन वेल्ला इथे, जे की राजगड जो किल्ला आहे शिवाजी महाराजांचा, तोरणा राजगड, त्या किल्ल्यांच्या पायथ्याशी आहे. खूप सुंदर मंदिर आणि परिसर आहे आणि मंदिराचं शेतीचा परिसर पण आहे, आजूबाजूला गोशाला आहे. तर तिथल्या गोशालेमध्ये पहा किंवा इथल्या मंदिराच्या गोशालेमध्ये पहा, पुण्यातल्या किंवा आता मंगलोरमध्ये गोशाला प्रभूजींनी स्थापन केली आहे, त्या ठिकाणी पहा इतकी छान प्रकारे काळजी घेतली जाते की गायी ह्या एकदम गुबगुबीत आणि त्यांचं जे त्वचा आहे ती पण इतकी मऊ लागते की असं त्याच्यावरून हात काढा वाटत नाही. एकदम स्वच्छ, स्पॉटलेस आणि खूप चांगल्या प्रकारे काळजी घेतली जाते. खूप चांगल्या प्रकारचा चारा खाऊ घातला जातो, रोज त्यांना धुतलं जातं, रोज त्यांना फिरायला वगैरे छान नेलं जातं. तर सांगण्याचा हेतू असा की ज्यावेळेस आपण भगवंतांच्या ह्या प्रिय भक्तांची व्यवस्थित प्रकारे काळजी घेऊ, तर त्याच्यामध्ये संपन्नता ही स्वाभाविकतः येईल. त्यासाठी विशेषतः वेगळे प्रयत्न करायची गरज नाहीये. आणि आता आम्ही त्या इस्कॉन राजगड वेल्ला या ठिकाणी गेलो होतो, तर तिथल्या भक्तांनी पूर्ण आम्हाला तो परिसर दाखवला. वेगवेगळे शेत जे मंदिराने संपादन केले आहेत आणि त्या ठिकाणी कशा प्रकारे त्यांची प्लॅनिंग आहे की गायींसाठी चारा म्हणा, मंदिरासाठी धान्य वगैरे उगवत आहेत या क्षणी पण इंद्रायणी तांदूळ वगैरे तिथे उगवतात आणि मंदिरात लागणाऱ्या भाज्या असू, धान्य असू, दूध असू, या सर्वांची व्यवस्था ही मंदिराच्या शेतातून होत आहे. तर सांगण्याची गोष्ट अशी की ह्या चार गोष्टींसाठी कोणत्या श्री श्री विजय, ध्रुव आणि नीती, या चार चार गोष्टींसाठी विशेषतः वेगळे प्रयत्न करण्याची गरज नाहीये. ज्या ठिकाणी भगवंतांची आणि त्यांच्या प्रिय भक्तांची व्यवस्थित प्रकारे सेवा केली जाते, त्या ठिकाणी ह्या चार गोष्टी नैसर्गिकरित्या उपस्थित राहतील, हे श्रीमद भागवत सांगतं आणि हे भगवद्गीता पण आपल्याला सांगत आहे. आणि श्रील प्रभुपादजी सांगतात की कशा प्रकारे हे दूध हे असं धर्मतत्व सांगितलेलं आहे. ते असं विशेष अन्न आहे की ज्याने आपल्याला आध्यात्मिक प्रगतीसाठी पण खूप खूप मोठी मदत मिळते. ज्या प्रकारे आपल्या श्रील प्रभुपादजी लिहितात की आपल्या मेंदूतल्या ज्या पेशी आहेत, ज्या आध्यात्मिक प्रगतीसाठी आवश्यक आहेत, अशा पेशींची वाढ आणि न्यूट्रिशन, नरिशमेंट म्हणजे त्यांचं भरण पोषण हे गायीच्या ह्या दिलेल्या अन्नामुळे आपल्याला होतं. आणि खूप आधीच्या काळात जाण्याची गरज नाही. ते सांगितलंय की कशा प्रकारे सनातन काळामध्ये जे ग्रहस्थ होते ते कोणत्याही सद्गृहस्थांना, ऋषीमुनींना दूध दान देण्यामध्ये कधीही कंजूशी, कधीही त्याच्यामध्ये आढेवेढे आणत नसत. एकदम पाण्याप्रमाणे दान करीत, म्हणजे जेवढे पाहिजे तेवढे मुबलक प्रमाणामध्ये देत. आणि खूप वैदिक काळामध्ये जाण्याची गरज नाहीये. माझा स्वतःचा अनुभव आहे. अराउंड 2012-13च्या काळामध्ये, म्हणजे जस्ट 10-12 वर्षांपूर्वी आम्ही एकदा द्वारका यात्रेला गेलो होतो इथल्या पुण्याच्या भक्तांसोबत. आणि संध्याकाळी एका ठिकाणी थांबलो आणि मुलगी लहान होती त्यावेळेस, मे बी अराउंड 2-3 वर्षांची वगैरे असेल. आणि तिला रात्री जेवणासाठी दूध पोळीची सवय होती. तर पोळी तर सोबत घेतली होती ज्या ठिकाणी प्रसाद होता,
पण दुधाची व्यवस्था पाहण्यासाठी आम्ही संध्याकाळी बाहेर निघालो आणि तिथे दुधाचे वगैरे असे बरेच दुकान आहेत जे की दुधापासून वेगवेगळ्या मिठाया वगैरे तयार करतात किंवा त्याच्यापासून बनणारे पदार्थ विकतात. तर त्यांना आम्ही विनंती केली की आम्हाला थोडंसं दूध द्या एका ग्लासमध्ये आणि त्याचे काय पैसे आहेत ते सांगा. तर त्या द्वारका नगरीमध्ये त्या दुकानदारांनी दूध तर दिलंच प्रेमाने, गरम दूध, पण पैसे घेण्यास नकार दिला. खूप विनंती केली त्यांना की असं नका करू, आम्हाला पण घेण्यासाठी ऑड वाटेल, तुम्ही पैसे घ्या. ते म्हणाले की हे तुमच्यासाठी नाहीये, ह्या लहान मुलासाठी घेतायत तुम्ही. तर ह्या लहान मुलांनी दूध, त्याचा काय आहार आहे तो जर आनंदाने घेतला तर त्याचा आम्हाला आशीर्वाद लागेल. तर अशा प्रकारची भावना ही वैदिक संस्कृतीमध्ये होती की लोक, आता आम्ही तर ग्रहस्थ होतो, ग्रहस्थांकडून पैसे घ्यायला काही हरकत नाही, परंतु ऋषीमुनींना मुबलक प्रमाणामध्ये अ, दुधाचं वगैरे दान करायचे. आणि भागवतामध्ये पण शुकदेव गोस्वामींचा उल्लेख येतो की शुकदेव गोस्वामी कशा प्रकारे हे दुधाची भिक्षा मागण्याच्या नावाखाली ग्रहस्थांच्या घराच्या दरवाजामध्ये जायचे, केवळ तेवढाच वेळ थांबायचे, 10-15 मिनिट, जो की त्या ग्रहस्थाला दूध काढण्यासाठी वेळ लागतो. आणि ते दान प्राप्त करण्याच्या नावाखाली त्या ग्रहस्थाला कृष्ण भावनेचा उपदेश प्रदान करायचे. म्हणजे दुधाचं दान घेणं हे तर केवळ एक बहाणा होता, खरं त्याच्यामध्ये त्यांचा उद्देश असायचा ऋषीमुनींचा की ते दान स्वीकारून त्या ग्रहस्थाला सत काय प्राप्त व्हावं, पुण्यकर्म म्हणा किंवा सुकृती प्राप्त व्हावी, जेणेकरून आध्यात्मिक जीवनामध्ये त्याची प्रगती व्हावी. आणि त्याच काळामध्ये ते दान स्वीकारण्याच्या काही मिनिटांच्या काळामध्ये त्याला कृष्ण भावनेचा उपदेश ऐकता यावा त्या ऋषीमुनीकडून. अशा प्रकारे दोघांनाही फायदा व्हायचा की ग्रहस्थांनाही ते दान केल्याचं पुण्य प्राप्त व्हायचं, सुकृती प्राप्त व्हायची कृष्ण भावनेचा उपदेश ऐकण्याची, आणि त्या ऋषीमुनींना पण त्यांच्या जगण्यासाठी जे मूलभूत अन्न आवश्यक होतं, दूध, ते पण प्राप्त व्हायचं. तर अशा प्रकारची ही संस्कृती ही वैदिक संस्कृती आहे. परंतु आधुनिक कलियुगातली संस्कृती म्हणजे अशा गायींना कोणतीही त्यांची व्यवस्थित व्यवस्था न करता रस्त्यावर उघड्यावर फिरू देणं, ना की त्यांच्या अन्नाची व्यवस्था आहे, ना की त्यांच्या पाण्याची व्यवस्था आहे. आणि त्यांच्याकडून केवळ निसर्गाने जी त्यांना क्षमता दिली आहे दूध देण्याची, केवळ त्याच्यासाठी त्यांचा उपयोग करणे. आणि ज्या वेळेस त्यांच्यामध्ये ती क्षमता राहणार नाही त्यावेळेस त्या गायी किंवा बैलांना एका कत्तलखान्याला म्हणजे खटकाला विकून टाकणे. आपण मागच्या वेळेस उल्लेख केला होता की कशा प्रकारे जर गाईचं वासरू लहान असताना, आणि मी एका व्हिडिओमध्ये ऐकलं होतं की जर आपण त्याला मुबलक प्रमाणामध्ये गाईचं दूध पिऊ दिलं पहिले काही आठवडे, तर ती गाय नेहमीपेक्षा कितीतरी जास्त काळापर्यंत दूध देत राहते. ते वासरू मोठं होत जातं, तसं त्याला दुधाची गरज पडत नाही, चारा वगैरे खायला लागतं, पण तरी पण ती गाय आनंदाने दूध देत राहते. हे प्रूव्हन एक्सपिरियन्स म्हणजे सिद्ध केले गेलेला प्रयोग आहे. तर काही वेळेला लोक कारण सांगतात की वासराला गाईचं अनलिमिटेड म्हणजे पाहिजे तेवढं दूध याच्यासाठी पिऊ द्यायचं नाही, कारण त्याला अपचन होतं. परंतु भक्तांनी त्याच्यावर पण संशोधन केलं आणि हे पाहिलं गेलं की त्या वासराला त्यावेळेसच अपचन होईल जर त्याला खूप लवकर आपल्या आईपासून दूर केलेलं असेल. आजकाल तर जन्मल्यानंतरच बाजूला करतात, सुरुवातीचे काय 5-10 मिनिटं दूध पिऊ देऊन. आणि त्याच्यामुळे, कारण त्या वासराला आईपासून दूर ठेवण्यात आलेलं आहे, ज्या वेळेस त्याला आईच्या जवळ सोडण्यात येतं ते इतकं किती पिऊ आणि किती नाही इतक्या हवेने ते दूध पितं की मग त्यावेळेस जास्त दूध घेतलं जातं आणि अपचन होतं. परंतु सुरुवातीपासून जर त्या वासराला आईच्या जवळ राहू दिलेला आहे किमान 4 आठवड्यांसाठी, 1 महिन्यासाठी, तर ते कधीच अपचन होणार नाही, कारण त्याला माहिती आपल्याला पाहिजे त्यावेळेस हे अन्न उपलब्ध आहे, त्याच्यामुळे कधीच ते आवश्यकतेपेक्षा जास्त ते अन्न स्वीकारणार नाही. तर सांगण्याचा हेतू हा की वैदिक संस्कृतीमध्ये हे सारे नियम व्यवस्थित प्रकारे दिलेले आहेत आणि त्याचं जर व्यवस्थित प्रकारे पालन केलं, ह्या प्राण्यांना जर व्यवस्थित संरक्षण दिलं, तर निश्चित त्या घराला म्हणा, त्या मंदिराला म्हणा किंवा त्या इनिशिएटिव्हला म्हणा, भगवंतांच्या दयेने कोणत्याही गोष्टीची कमी पडणार नाही. आणि हे आपण नाही सांगत आहेत, हे भागवतामध्ये, भगवद्गीतेमध्ये
लिहिलेलं आहे. कुणाचा काही प्रश्न आहे का प्रभूजीज माताजीज? हरे कृष्ण. आणि आपल्याला जरी असं वाटत असेल की आजच्या काळामध्ये आपल्याला शक्य नाही गायीची किंवा बैलांची आपल्या घरी काळजी घेणे, कारण अंगण नाही, जागा नाही, परंतु आपण निश्चित कोणत्या ना कोणत्या गोशाळेला निश्चित आपल्या आपल्या परीने मदत करू शकतो. आणि या गायींची वगैरे तिथे जी काळजी घेतली जाते त्यासाठी हातभार पण लावू शकतो. आता काही दिवसांपूर्वी माझे आई वडील इथे भेटण्यासाठी आले होते आणि कालच्या दिवशीच त्यांच्या लग्नाचा वाढदिवस होता, म्हणजे 21+25 अराउंड 46वा वाढदिवस वगैरे. तर जाण्याच्या अगोदर आईने 200 रुपये हातात दिले आणि म्हणाली की आपण त्या दिवशी वेल्ल्याला गेलो होतो तर तिथे काही तू पैशांचं पाकिट दिलं निघताना, तर मला माहित नव्हतं की तू देणार आहेस, नाहीतर मी त्यावेळेसच दिले असते, पण तू ह्या विशेष दिवशी म्हणजे 9 मेला कालच्या दिवशी कृपया त्या गोशाळेला आमच्यातर्फे ही छोटी भेट म्हणून दे लग्नाच्या वाढदिवसानिमित्त. तर सांगण्याची गोष्ट अशी की ह्या प्राण्यांना आपण आपल्या परीने जे शक्य आहे ते त्या स्तरावर निश्चित मदत करू शकतो आणि त्यांचे आशीर्वाद तरीही प्राप्त करू शकतो. कुणाचा काही प्रश्न आहे का प्रभूजीज माताजीज? हरे कृष्ण. ठीक आहे, आपण पुढे जाऊ. श्लोक क्रमांक 4. पपृच्छ प्रथमारूढ पप्रच्छ प्रथमारूढ कार्तस्वर परिच्छदम् कार्तस्वर परिच्छदम् मेघगम्भीरया वाचा मेघगम्भीरया वाचा वाचा समारोपितकार्मुकः समारोपितकार्मुकः. तर आतापर्यंत मागच्या अध्यायामध्ये आणि आतापर्यंत आपण पाहिलं की परीक्षित महाराज केवळ ऑब्झर्व करत आहेत, पाहत आहेत, आणि गाय आणि बैल धर्माच्या रूपामध्ये, बैलाच्या रूपामध्ये धर्म, गायीच्या रूपामध्ये पृथ्वी यांचा संवाद त्यांनी पाहिलेला आहे. तर आता परीक्षित महाराज बोलायला सुरू करतात. कुणाला वाचायचंय का प्रभूजीज माताजीज? हरे कृष्ण. हरे कृष्ण प्रभूजी, वाचू का? हा, योजना माताजी. धनुष्यबाणाने सुसज्जित तसेच स्वर्णजडित रथावर आरूढ असलेले परीक्षित महाराज आपल्या मेघासमान गरजणाऱ्या गंभीर वाणीने त्या शूद्राला म्हणाले. तात्पर्य: परीक्षित महाराजांसारखा शासनप्रमुख किंवा ज्याच्याजवळ साम्राज्य सत्ता आहे आणि दुष्टांना शासन करण्यासाठी जो शस्त्रास्त्रांनी संपन्न आहे, असा राजाच कलीच्या प्रतिनिधींना आव्हान देऊ शकतो. तेव्हाच केवळ या युगातील अधःपतनाला तोंड देता येईल. शासन प्रमुख जर असे कडक नसतील तर राज्यात नेहमीच अशांती असेल. आजचे निवडून आलेले दिखाऊ शासन प्रमुख हे मुळात अधःपतित जनतेचे प्रतिनिधी. त्यांना परीक्षितांसारख्या दक्ष राजाची सर कशी येणार? राजाच्या वेशाला महत्व नाही, त्याच्या कार्याचे मोजमाप होत असते. हरे कृष्ण प्रभूजी. श्रीला प्रभुपाद की जय. जय. हरे कृष्ण माताजी, धन्यवाद. तर असं कितीतरी आदर्श राजांची उदाहरणे आपण शास्त्रामध्ये पाहतो की कशा प्रकारे आपल्या प्रजेच्या संरक्षणासाठी, त्यांची काळजी घेण्यासाठी हे राजे नेहमी तत्पर असायचे आणि त्यांना स्वतःच्या जीवापेक्षा किंवा स्वतःच्या आप्तेष्टां एवढीच काळजी किंवा आप्तेष्टांपेक्षाही जास्त काळजी ही प्रजेची असायची. खूप सारे उदाहरणं पाहतो आपण की कशा प्रकारे कृष्णाचे आजोबा महाराज उग्रसेन, ज्या वेळेस कृष्णाने कंसाला ठार मारलं आणि द्वारकेमध्ये उग्रसेन महाराजांच्या अधिपत्याखाली राज्य चालायचं. कृष्ण हे एक्झिक्युटिव्ह म्हणजे दैनंदिन व्यवहार चालवण्यासाठी कार्य करायचे, परंतु जे राजा होते अंधक वंशाचे, ते पूर्ण उग्रसेन महाराज होते. तर त्यांच्याकडे ज्यावेळेस एक व्यक्ती तक्रार घेऊन आला की एक ब्राह्मण आला की कशा प्रकारे त्याच्या मुलाचा मृत्यू झालाय आणि हे चुकीचं आहे की वडिलांच्या अगोदर मुलाचा मृत्यू होणे. तो म्हणाला की याचा अर्थ राजा धर्माच्या तत्वांचं पालन व्यवस्थित करत नाहीये आणि तुम्हाला राजा म्हणून राहण्याचा अधिकार नाहीये. तर अशा प्रकारे या व्यक्तीने आक्षेप घेतल्यानंतर उग्रसेन महाराज लगेच तयार झाले होते आपल्या सिंहासनावरून पाय उतार होण्यासाठी. परंतु नंतर अर्जुन आणि कृष्ण हे यमराजाच्या
दरबारामध्ये गेले आणि त्यांनी कशा प्रकारे त्या ब्राह्मणाच्या मुलाला शोधून काढलं आणि त्याला परत आणलं. तर सांगण्याचा हेतू असा की ते राजा हे म्हणाले नाहीत की कशा प्रकारे तू तर बाबा एक लाखो प्रजाजनांपैकी एक आहेस, असं कुणाच्याही घरी काही मृत्यू झाला तर तू राजाला पकडणार का, असं त्यांनी म्हटलं नाही. स्वतःचं उत्तरदायित्व म्हणून त्यांनी ती जिम्मेदारी स्वीकारली. परंतु आजच्या काळामध्ये आपण अनेक ठिकाणी जे थोडेफार वंशानुसार राजेशाही जिथे बाकी आहे तिथे बघतो की पूर्ण भौतिक आनंद उपभोगी असे हे राजे राहिलेले आहेत, ज्यांना की प्रजेच्या भल्याचं काही एक पडलेलं नाही आणि त्या प्रजेचा उपयोग केवळ आणि केवळ आपल्या इंद्रिय तृप्तीसाठी आणि अहंकार तृप्तीसाठी हे राजे करून घेतात. तर आणि बाकीच्या ठिकाणी जिथे लोकशाही आहे त्या ठिकाणी पण आपण पाहतो की जे निवडून आणणारे जे लोक आहेत त्यांच्यातच मुळात पात्रता नाहीये. तर ते अशाच प्रकारचे प्रतिनिधी लोकप्रतिनिधी म्हणून स्वीकारतील किंवा निवडून आणतील जे की त्यांच्यासारख्याच अधपतन झालेल्या अधपतित अशा गुणांनी भरलेले आहेत. त्याच्यामुळे अशा शासन प्रमुखांना जे की वैदिक संस्कृतीमध्ये तेवढी त्यांची पात्रता नाहीये, त्यांना परीक्षित महाराजांसारख्या दक्ष राजाची सर येणार नाही असं भागवत सांगत आहे. आणि त्याच्यामुळेच राजा इतक्या छान प्रकारे प्रजेची काळजी घ्यायची म्हणूनच त्या काळामध्ये शास्त्रानुसार त्या महाराजांना तेवढं ऐश्वर हे अलाउड, तेवढं ऐश्वर हे प्रमाणित होतं किंवा तेवढं जर काही भौतिक आनंद पण म्हणता येतील ते पण त्यांना लागू किंवा उपलब्ध होते. का? कारण कर्तव्याच्या बाबतीमध्ये एक व्यक्ती इतक्या साऱ्या व्यक्तींच्या आध्यात्मिक आणि भौतिक सर्व गरजांची व्यवस्थित काळजी घेत होता. त्याच्यामुळे त्यांना तेवढं महत्व दिलं जायचं, तेवढा त्यांना सन्मान दिला जायचा. आता परीक्षित महाराज पुढे त्यांचं कशा प्रकारे आदान प्रदान होतं ते आपण पाहूया. श्लोक क्रमांक 5. कस्त्वं मच्छरणे लोके कस्त्वमच्छरणे लोके बलध्वंस्य बलान् बली बलान् बली बलान् बली नर देवोऽसि वेशेन नरदेवोऽसि वेशेन नटवत्कर्मणा द्विजः नटवत्कर्मणा द्विजः. तर ह्या शेवटच्या शब्दामध्ये जी संधी आहे नटवत कर्मणा अद्विज आहे, ते अद्विज. अद्विज म्हणजे एका क्षत्रियाच्या वेशामध्ये दिसायला तर तू एका क्षत्रियाच्या वेशामध्ये आलेला आहेस हे शूद्र गुणांच्या पुरुषा, परंतु तुझे कर्म कसे आहेत? कर्म त्याप्रमाणे नाही आहेत, एका द्विजाप्रमाणे नाही आहेत, क्षत्रियाप्रमाणे नाही आहेत. नटवत. नटवत म्हणजे एखाद्या नाट्यातल्या ऍक्टर प्रमाणे, नटाप्रमाणे तू पोशाख घालून आलेला आहे क्षत्रियाचा, परंतु गुण हे तुझे आणि कार्य हे एकदम शूद्र वृत्तीचे आहेत, कारण तू या निष्पाप प्राण्यांना प्रहार करत आहेस, त्यांचं शोषण करत आहेस. कुणाला वाचायचंय का? प्रभुजीज, माताजीज, हरे कृष्ण. हरे कृष्ण. प्रभूजी मी वाचू? हा, क्षितिजा माताजी, हरे कृष्ण. हरे कृष्ण. श्रीला प्रभुपाद की जय. अरे तू कोण आहेस? तू तर अतिशय बलवान दिसतोस आणि तरीही तू अत्याचाराने या जगातील दुर्बलांना ठार करू पाहतोस. त्यांना माझे संरक्षण आहे. तुझ्या वेशावरून तू एखाद्या राजासारखा दिसतोस, परंतु तुझी कृती मात्र एखाद्या शूद्रासारखी आहे. तात्पर्य: ब्राह्मण, क्षत्रिय आणि वैश्य यांना द्विज, दोनदा जन्मणारे अशी संज्ञा आहे. कारण या वर्गातील लोकांचा पहिला जन्म मात्या पित्यांच्या संयोगातून होतो आणि दुसरा जन्म अधिकृत आचार्य किंवा आध्यात्मिक गुरूंकडून प्राप्त आध्यात्मिक दीक्षेद्वारे सांस्कृतिक नवजीवन प्रदान करून होत असतो. त्यामुळे क्षत्रिय देखील ब्राह्मणाप्रमाणेच द्विज आहेत आणि त्याचे कर्तव्य असहाय्य लोकांना संरक्षण देणे हे आहे. क्षत्रिय राजा हा भगवंतांचा प्रतिनिधी समजला जातो
त्याने निराश्रितांचे संरक्षण आणि दुष्टांचे दमन करायचे असते. जेव्हा या नित्यक्रमात शासक वर्गाकडून विकृती येते, तेव्हा तेव्हा धर्मराज्याची पुन्हा संस्थापना करण्यासाठी परमेश्वर अवतार घेतो. शासकांनी असहाय्य पशूंना आणि विशेषतः गायींना सर्व प्रकारे संरक्षण द्यावयाचे असते. परंतु कलियुगात त्यांची अनिर्बंधपणे हत्या होत असते. याप्रमाणे ज्यांच्या संमतीखाली अशा गोष्टी घडतात, ते भगवंतांचे नुसते नामाधारीच प्रतिनिधी होत. हे बलशाली शासक आपल्या वेशाने आणि पदाने निष्पाप नागरिकांचे राजे आहेत, परंतु वस्तुतः ते कवडी मोलाचे अधम लोक आहेत. त्यांच्याजवळ द्विज संस्कृतीचा एकही गुण नसतो. अशा एक जन्म अधिक आध्यात्मिक दृष्ट्या असंस्कृत अधम माणसांकडून न्यायाची अथवा समानतेची वागणूक मिळण्याची आशा कोणी करू शकत नाही. त्यामुळे अशा अन्यायी राजवटीत प्रत्येक जण दुःखीच राहणार. कलियुगात क्रमप्राप्तच आहे. आजचा मानव समाज आध्यात्मिक दृष्ट्या द्विज नाही. त्यामुळे द्विज नसलेल्या लोकांनी चालवलेले लोकांचे राज्य हे कलीचे राज्य असणार आणि तेथे प्रत्येक जण दुःखीच असेल. हरे कृष्ण. श्रीला प्रभुपाद की जय. हरे कृष्ण महाराज. तर इथे आपण पाहतो की द्विज ह्या शब्दाचा अर्थ सांगितलाय की जे सुसंस्कृत लोक आहेत त्यांचा दोन प्रकारे जन्म होतो असं शास्त्र सांगतात. एक प्रकारचा जन्म म्हणजे जो आपण आईच्या पोटातून जन्म प्राप्त होतो तो झाला पहिला जन्म. आणि दुसरा जन्म ज्या वेळेस आपण आपल्या जीवनामध्ये दीक्षा स्वीकार करतो आध्यात्मिक प्रमाणित गुरुकडून, गुरु परंपरेमध्ये येणाऱ्या प्रमाणित गुरुकडून ज्यावेळेस आपण आपलं जीवन त्यांना समर्पित करतो आणि दीक्षा स्वीकार करतो, तो दुसरा जन्म समजला जातो. कशामुळे दुसरा जन्म समजला जातो? किंवा कारण असं सांगतात की ज्या वेळेस हरिनाम दीक्षा प्राप्त करतो व्यक्ती एका प्रमाणित अशा गुरुकडून, त्यावेळेस त्याच्या अनंत काळाच्या जन्मांचं जे काही पापकर्म आहे ते गुरु नष्ट करतात किंवा स्वतःकडे घेतात. आणि म्हणजे आपली जी पाटी आहे पुण्य आणि पापकर्मांची, ती पूर्णपणे कोरी कडून आपल्याला दिली जाते. अनंत जन्मांचे जे पाप आहेत ते पूर्ण नष्ट होतात त्या व्यक्तीचे. त्याच्यामुळे ती जी दीक्षा समारंभ आहे तो पण दुसरा जन्म असा समजला जातो. तर अशा प्रकारे द्वि म्हणजे दोनदा आणि द्विज म्हणजे दोनदा जन्म प्राप्त करणारे. त्याच्यामुळे असे व्यक्ती ज्यांनी आध्यात्मिक गुरुकडून दीक्षा प्राप्त केली आहे त्यांना द्विज समजलं जातं. तर अशा प्रकारची दीक्षा किंवा स्वतःचं जीवन गुरुच्या आज्ञेला समर्पित करणं हे असेच लोक करतात जे की संस्कृती ज्यांना, परंतु असे व्यक्ती जे महत्वाचं काही माहित नाहीये, ज्यांनी स्वतःचं जीवन समर्पित केलेलं नाहीये, दीक्षा प्राप्त केली नाहीये, अशा अद्विज म्हणजे ज्यांना असंस्कृत आध्यात्मिक संस्कृतीमध्ये अशा लोकांनी जर राजवट केली तर ते केवळ नावाला राजे राहतील, परंतु यामध्ये प्रजा कधीही सुखी असणं शक्य नाहीये, त्यांना दुःखच प्राप्त होईल. कुणाचा काही प्रश्न आहे का? प्रभुजीज, माताजीज, हरे कृष्ण. ठीक आहे, आपण पुढे जाऊ. श्लोक क्रमांक 6. यस्त्वं कृष्णे गते दूरा सह गांडीव धन्वना शोचोस्य शोचान रहसि प्रहरन् वध मर्हसि. हरे कृष्ण. कुणाला वाचायचंय का? हरे कृष्ण प्रभुजी, मी वाचू? हा, अलका माताजी. हरे कृष्ण. हरे कृष्ण प्रभुजी, दंडवत प्रणाम. हे दोघे आता अदृश्य झाले म्हणून तू निष्पाप गाईला मारण्याचे साहस दाखवतोस काय? अशा निर्जन ठिकाणी निरपराध प्राण्यावर प्रहार करणारा तू अपराधी आहेस आणि म्हणून मृत्यूदंडाला पात्र आहेस.
तात्पर्य श्रील प्रभुपादजी द्वारा श्रील प्रभुपादजी की जय. जेथे परमेश्वराची जाणीवपूर्वक उपेक्षा करण्यात आली आहे आणि येथे अर्जुनासारखे ईश्वरनिष्ठ योद्धे नाही, अशा संस्कृतीत कलियुगाची 6 मंडळी स्वैराचारी राजवटीचा लाभ घेतात आणि गायीसारखे निरागस पशु मारण्यासाठी एकांतात कत्तलखाने चालवतात. महाराज परीक्षितांसारख्या पुण्यशील राजाची आज्ञा आहे की हे पशूचे हत्यारे निंद्य असून मृत्यूदंडास पात्र आहे. ज्याप्रमाणे निष्पाप बालकाची हत्या करणारा मृत्यूदंडास पात्र आहे, तद्वत निर्जन स्थळी पशूंची हत्या करणारा सुद्धा फाशीच्या शिक्षेस पात्र आहे. हरे श्रील कृष्ण. प्रभुपादजी की जय. हरे हरे कृष्ण. कृष्ण. धन्यवाद. तर इथे सांगितले की कशा प्रकारे परीक्षित महाराज हे त्यांचे जे महान पूर्वज होते, त्यांचे जे आजोबा होते पांडव, आणि त्यातही अर्जुन, गांडीवधारी अर्जुन यांना आठवण काढत आहेत की कशा प्रकारे भगवंत आणि त्यांचे शुद्ध भक्त महान धनुर्धर अर्जुन या पृथ्वीवर आता उपस्थित नाहीयेत. त्याच्यामुळे हे शूद्र पुरुषा, तुझी हिंमत झाली आहे का अशा निरपराध प्राण्यांच्या प्रती अपराध करण्याची किंवा त्यांच्या प्रती त्यांच्यावर प्रहार करण्याची, या गायीवर आणि बैलावर. आणि तात्पर्यामध्ये श्रील प्रभुपादजी सांगतात की कशा प्रकारे मनुष्याच्या लहान बाळाचं जर कुणी त्याच्या प्रति हिंसा केली, त्याला ठार केलं, तर त्याला तो पण खूनच समजला जातो. विशेषतः जसं अमेरिकेमध्ये जर कुणी एका गर्भवती स्त्रीचा वगैरे जर खून केला तर त्याला डबल मर्डर म्हणजे दुहेरी खून समजला जातो. का की एकतर ती स्त्री पण गेली आणि त्या आईच्या पोटामध्ये वाढणारं बाळ पण आईचा मृत्यू झाल्यामुळे ते पण मृत्युमुखी पडणार. याचा अर्थ 2 जीवांना त्या व्यक्तीने ठार केलेलं आहे आणि त्याला त्याप्रमाणे शिक्षा दिली जाते. त्याच प्रकारे इथे सांगण्यात आलंय की लहान मुलं जे की टोटली डिफेन्सलेस म्हणजे स्वतःला वाचवण्याची क्षमता त्यांच्यामध्ये बिलकुल नसते, त्याचप्रमाणे गाय आणि बैल हे असे पण प्राणी हे पूर्णपणे मनुष्याच्या क्रूरते पुढे हे डिफेन्सलेस म्हणजे स्वतःला वाचू शकत नाहीत ते. त्याच्यामुळे त्यांना ठार मारणं अशा अवस्थेमध्ये की जिथे ते स्वतःचा बचाव करू शकत नाहीत, अशा प्रकारे त्यांना ठार मारणं हे पण तीच शिक्षा शास्त्रानुसार त्यांना लागू पडते. पुढचा श्लोक, कुणाचा काही प्रश्न असेल तर प्रभुजीज माताजीज विचारा. त्वं वा मृणालधवलः त्वं वा मृणालधवलः पादैर्न्यूनः पदाचरन् पादैर्न्यूनः पदाचरन् वृषरूपेण किं कश्चित् वृषरूपेण कश्चित् देव न परिखेदयन्. देवो न परिखेदयन्. हरे कृष्ण. कुणाला वाचायचंय का प्रभुजीज माताजीज? हरे मी कृष्ण. वाचू प्रभूजी. हा, रसिका माताजी. हरे कृष्ण. हरे कृष्ण. नंतर परीक्षितांनी बैलास विचारले, तू कोण आहेस? श्वेत कमळाप्रमाणे शुभ्र असा तू खरोखर बैलच आहेस की कोणी एखादा देव आहेस? तू आपले 3 पाय गमावले असून केवळ एकाच पायाने फिरत आहेस. बैलाच्या रूपात आम्हास खेद उत्पन्न करणारा तू कोणी देव तर नाहीस. हरे कृष्ण. तात्पर्य, निदान महाराज परीक्षितांच्या काळापर्यंत तरी कोणाच्या गोवंशाच्या दुर्दशेची कल्पना करू शकत नव्हता. म्हणून असे भयानक दृश्य पाहून महाराज परीक्षित थक्क झाले. भविष्य काळात गोवंशाची होणारी दुर्दशा सुचविणारा हा कोणी एखादा देव तर नसेल ना, असा विचार करून परीक्षितांविषयी त्या बैलाकडे पृच्छा केली. हरे कृष्ण. धन्यवाद हरे महाराज. कृष्ण. तर इथे आपण पाहतो की कशा प्रकारे वैदिक संस्कृतीमध्ये आणि इवन परीक्षित महाराजांच्या काळापर्यंत, म्हणजे परीक्षित महाराज जे की कलियुगाच्या सुरुवातीला उपस्थित होते पृथ्वीवर, त्यांच्या काळापर्यंत, त्यांच्या पूर्वजांच्या काळापर्यंत कधीही कोणी हिंमत करू शकत नसे अशा प्रकारे गोवंशाच्या प्रती त्यांची हत्या करण्याची किंवा त्यांच्यावर प्रहार करण्याची. त्याच्यामुळे परीक्षित महाराजांनी ज्यावेळेस हा प्रसंग पाहिला त्यावेळेस त्यांना खूप
आश्चर्य वाटले आणि ते थक्क झाले की कस काय असं होऊ शकत आहे की एक व्यक्ती, एक शूद्र गुणांचा व्यक्ती अशा प्रकारे बैल आणि गाय यांच्यावर प्रहार करत आहे. तर ते विचारत आहेत या बैलाला की आपण खरंच जे दिसत आहात, ज्या शरीरामध्ये दिसत आहात, तेच आहात का दर्शक रूपामध्ये येणाऱ्या काळामध्ये होणारं अधपतन दाखवण्यासाठी आपण इथे उपस्थित आहात? तर अशा प्रकारे त्यांनी विचारणा केली बैलाकडे. पुढचा श्लोक. न जातु कौरवेन्द्राणाम् न जातु कौरवेन्द्राणाम् दोर्दण्ड परिरम्भिते परिरम्भिते भूतले नुपतन्यस्मिन् विना ते प्राणिनां शुचः. कुणाला वाचायचंय का? प्रभुजीस, माताजीस. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मी वाचतो. हा किरण, हरे कृष्ण. पूर्ववंशीय राजाच्या बाहुबळाने संरक्षित अशा राज्यात डोळ्यात अश्रू आणून दुःख करणारा तुझ्यासारखा कोणीही आज प्रथमच पाहत आहे. राजाने दुर्लक्ष केले आहे आणि प्रजेवर अश्रू ढाळण्याची वेळ आली आहे, असे आजपर्यंत कधी घडले नाही. सर्व श्रीलप्रभुपाद्वारा श्रीलप्रभुपादकी जय. मनुष्यांच्या आणि पशूंच्या जीवनाचे संरक्षण करणे हे कोणत्याही शासनाचे आद्य कर्तव्य आहे. शासनाने या नियमांचे पालन करताना कोणताही दुजाभाव करता कामा नये. कलियुगात शासनच पशुहत्येचे संयोजन करते हे शुद्ध अंतःकरणाच्या व्यक्तीस खरोखर भयानक वाटते. परीक्षित महाराज एका बैलाच्या डोळ्यातील अश्रूंविषयी खेद व्यक्त करीत आहेत. तसेच आपल्या राज्यात अशी अपूर्व घटना घडल्याने त्यांना आश्चर्याचा धक्का बसला आहे. वैदिक संस्कृतीत जीवांचे संरक्षण या दृष्टीने मनुष्य आणि पशूचे समानत्वाने संरक्षण केले जाते ही ईश्वरी राज्याची रीत आहे. हरे कृष्ण. प्रभुजी. श्रील प्रभुपाद की जय. हरे कृष्ण. धन्यवाद. तर एक उदाहरण दिलं जातं की एका व्यक्तीचे जर वेगवेगळे मुलं असतील आणि त्या मुलांमध्ये एखादा मुलगा जर कोणत्या क्षमतेमध्ये कमी असेल किंवा अपंग असेल किंवा मतिमंद असेल किंवा सामान्य मुलापेक्षा त्याच्यामध्ये काही कमी असतील, तर असं नाही की तो मुलगा हा आई वडील त्या मुलाकडे दुर्लक्ष करतात किंवा त्याची काळजी घेत नाहीत. जर ते सामान्य चांगले आई वडील असतील तर त्यांच्यासाठी सगळेच मुलं हे समान असतात आणि प्रत्येक मुलाप्रती त्यांची जी भावना आहे, प्रेम आहे, ते तेवढंच असतं. त्याच प्रकारे जे पशु आहेत किंवा जे मनुष्य आहेत ते सर्व भगवंतांचेच मुलं आहेत. त्याच्यामुळे कारण एका प्रकारच्या जीवाला, जे भगवंतांचं बाळ आहे, त्यांना कोणती क्षमता भौतिकरित्या कमी प्रकारात प्राप्त झाली किंवा बुद्धी कमी प्रमाणात प्राप्त झाली, तर याचा अर्थ असा नाही की ज्या जीवाला बुद्धी थोड्या जास्त प्रमाणात आहे त्यांनी त्या दुसऱ्या जीवाचं शोषण करावं, असं अजिबात नाहीये. कारण भगवंतांच्या प्रती मनुष्य असू किंवा पशु असू, हे दोन्हीही त्यांचे लेकरच आहेत. त्याच्यामुळे एक मनुष्य, प्रगत झालेली बुद्धी प्राप्त केलेला जीव म्हणून आपलं कर्तव्य आहे की या बुद्धीचा उपयोग आपण सर्व जीवांना भगवंतांचेच अंश या रूपामध्ये समजण्यासाठी प्रयत्न करायला पाहिजे, ना की त्यांचं शोषण करण्यासाठी. पुढचा श्लोक, श्लोक क्रमांक 9. म सौरभे यात्र शुचो वेतु मा सौरभे यात्र शुचो मा सौरभे यात्र शुचो वेतु ते वृषलाद् भयम् मारोदिं रम्भ भद्रं ते खलानामहिषास्तरी.
शास्तरी. तर आता या श्लोकामध्ये परीक्षित महाराज त्या बैलाच्या रूपामध्ये जे धर्म आहे त्या बैलाला रिअश्योर म्हणजे त्याला सांत्वन करत आहेत आणि आश्रय देत आहेत की तू आता काळजी करू नको, मी आता इथे आलेलो आहे आणि तुझ्या प्रती अपराध करणारा जो शूद्र आहे तो आता दंडापासून वाचू शकणार नाही. कुणाला वाचायचंय का? प्रभूजीच, माताजीच, हरे कृष्ण. बाकीचे भक्त शेखर प्रभू, सायली माताजी, सुषमा माताजी, वाल्मिक प्रभूजी, हरे हरे कृष्ण. कृष्ण. सायली माताजी तुम्ही पुढचं वाचा. हो चालेल. हरे कृष्ण. प्रभूजी. हे सुरभी पुत्रा, आता अधिक काळ शोक करण्याचे तुला कारण नाही. या नीच शूद्रापासून तू भय धरू नकोस. हे गोमाते, जोपर्यंत राज्यकर्ता आणि दुष्टांचा दमन करता म्हणून मी जिवंत, तोपर्यंत तुला रडण्याचे कारण नाही. काही कारण नाही. तुझे सर्व प्रकारे कल्याण होईल. तात्पर्य वाचू ना प्रभूजी. हा हा. तात्पर्य: महाराज परीक्षितांसारखे कार्यकारी प्रमुख जेव्हा एखाद्या राज्याचा कारभार करीत असतात तेव्हाच गायी, बैल आणि अन्य पशूंचे संरक्षण होत असते. परीक्षित महाराज गायीला माता म्हणून संबोधतात कारण ते सुसंस्कृत द्विज क्षत्रिय राजा आहेत. दिव्य जगतातील गायींना सुरभी असे म्हणतात. त्यांचे आवडीने ज्याप्रमाणे माणसाची रूपकारादी वैशिष्ट्य भगवंतांचे अनुकरण करणारी असतात, त्याचप्रमाणे या लोकीच्या गायींची रूपकारादी गुण वैशिष्ट्य भगवंतांच्या राज्यातील सुरभी गायींच्या सारखीच असतात. या लौकिक जगात मानव समाज केवळ माणसांनाच सर्व प्रकारचे संरक्षण देतो, परंतु आपणाला दूध हे अद्भुत अन्न पुरविणाऱ्या या सुरभी वंशजांच्या रक्षणासाठी मात्र कोणत्याही कायद्याने काही व्यवस्था केली नाही. परीक्षित महाराज आणि पांडव यांना मात्र गायी बैलांच्या महत्वाची पूर्ण जाणीव होती आणि गोहत्या करणाऱ्याला मृत्यूदंडासहित कोणतीही शिक्षा देण्याची त्यांची सिद्धता होती. काही वेळ समग्र गोवंश अजूनही सुरक्षित नाही. मानवी समाजाने गो महत्वाच्या प्राण्यांना परीक्षितांच्या पावलावर पाऊल ठेवून पूर्णपणे संरक्षण दिले पाहिजे. जर आपण गायींचे आणि ब्राह्मणांचे संरक्षण करू तर स्वतः गायी ब्राह्मणांवर पूर्ण कृपा करणारे गो ब्राह्मण हिताय भगवान श्रीकृष्ण आपल्यावर प्रसन्न होऊन आपल्याला वास्तविक सुख शांती प्रदान करतील. हरे पुढचं कृष्ण. वाचू. म्हटलेलं आहे भगवंतांना ज्यावेळेस एखादा भोग अर्पण करतो तर 3 प्रकारचे श्लोक आपण गातो. सगळ्यात अगोदर आपल्या गुरुच्या प्रती गुरूंना नमस्कार करणारा श्लोक, गुरूंच्या प्रती प्रार्थना, श्रील प्रभुपदांच्या प्रती. त्याच्यानंतर श्री चैतन्य महाप्रभू ज्यांनी आपल्याला भगवंतांच्या शुद्ध भक्तीबद्दल ह्या कलियुगाच्या सुरुवातीला एका भक्ताच्या रूपामध्ये अवतरित होऊन शिकवलं, त्यांची आपण प्रार्थना गातो. नमो महावदन्याय कृष्ण प्रेम प्रदायते कृष्णाय कृष्ण चैतन्य नामने गौरत्विषे नमः. आणि तिसरा श्लोक जो आपण गातो भगवंतांना भोग अर्पण करताना तो आहे नमो ब्राह्मण्य देवाय गो ब्राह्मण्य हिताय च जगत हिताय कृष्णाय गोविंदाय नमो नमः. तर त्या श्लोकाचा इथे रेफरन्स दिलेला आहे. तर ब्राह्मण म्हणजे अगेन जसं की आपण अगोदर चर्चा केलेली की जन्माच्या आधारावर नाही, ते गुण आणि कर्म या आधारावर. आणि हे जे विशेष घटक आहेत समाजाचे ते भगवंतांना अतिशय प्रिय आहेत. आणि आपण अगोदरच्या श्लोकांमध्ये पाहिलं की कशा प्रकारे या घटकांचं जर आपण व्यवस्थित संरक्षण केलं तर
ह्या 4 गोष्टी भगवंत जरूर कधीही कमी पडू देणार नाही. जिथे जिथे भगवंत आणि त्यांचे शुद्ध भक्त यांची व्यवस्थित सेवा केली जाते तिथे विजय, ध्रुव, नीती आणि श्री ह्या 4 गोष्टी कधीही कमी पडणार नाहीत. आणि इथे तात्पर्यामध्ये श्रील प्रभुपादजी सांगतात की ज्या प्रकारे भगवंतांच्या अंशाच्या रूपामध्ये आपण भगवंतांचे काही गुण हे दर्शवतो, उदाहरणार्थ दया, करुणा, सहनशीलता, शौर्य, हे सर्व गुण मूलतः भगवंतांपासूनच प्राप्त झालेले आहेत. आणि जसं की समुद्राच्या पाण्याचा एक थेंब हा पूर्ण समुद्राच्या पूर्ण पाण्याचा जो समूह आहे त्या पाण्याचे गुण दर्शवतो, खारटपणामध्ये म्हणा किंवा बाकीच्या केमिकल फिजिकल प्रॉपर्टीज मध्ये. त्याचप्रमाणे मनुष्य पण भगवंतांपासून आपण आलेलो आहोत तर त्यांचे गुण काही प्रमाणामध्ये दर्शवतो. त्याचप्रमाणे ज्या गायी आहेत त्या पण त्यांची जी मूळ स्त्रोत आहे ती आहे सुरभी गाय, जी की सुरभी गायी आहेत वैकुंठ लोकामध्ये, गोलोक वृंदावनमध्ये. त्या ठिकाणच्या सुरभी गायींचे जे गुण आहेत ते काही प्रमाणामध्ये ह्या गायी इनहेरिट करतात किंवा दर्शवतात. आणि इथे सांगितलं हा होतं हा कामधेनू म्हणजे गाय असते ना, आणि ती पण गाय म्हणतात ना 14 रत्न जे निघाले समुद्र बरोबर मंथनात बरोबर आहे. त्याच्यापैकी एक आहे ना. हो, कामधेनू की ज्या प्रकारे कल्पवृक्ष आहे त्याच प्रकारे कामधेनू पण व्यक्तीच्या सर्व इच्छा पूर्ण करण्यासाठी सक्षम आहेत. आणि असं सांगितलं जातं की वैकुंठ लोकामध्ये, गोलोक वृंदावनमध्ये हे याचं वर्णन आहे ब्रह्मसंहितेमध्ये की कशा प्रकारे धुळीचा प्रत्येक कण हा चिंतामणी आहे. चिंतामणी म्हणजे आपल्या पूर्ण इच्छा पूर्ण करू शकण्याची क्षमता असणारा. आणि तिथली प्रत्येक गाय जी आहे सुरभी गाय ती ती कामधेनू आहे, म्हणजे ती पण आपल्या पूर्ण इच्छा पूर्ण करू शकणारी. आणि प्रत्येक वृक्ष जो आहे आध्यात्मिक जगतातला तो कल्पवृक्ष आहे, म्हणजे तो पण आपल्या पूर्ण इच्छा पूर्ण करू शकण्यासाठी सक्षम आहे. ठीक आहे माताजी. हो प्रभूजी. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आपण अजून एक मिनिट, थोडंसं मोठं तात्पर्य आहे, मे बी आपण 1-2 पॅरेग्राफ सुरुवातीचे कव्हर करू. चालेल का प्रभूजी? 2-4 मिनिट अजून एक्स्ट्रा. हरे कृष्ण. हो हरे चालेल. कृष्ण प्रभूजी. चाल ओके. कृपया म्हणण्याचा प्रयत्न करा. यस्य राष्ट्रे प्रजा सर्वा यस्य राष्ट्रे प्रजा सर्वा त्रस्यन्ते साध्वसाधुभिः त्रस्यन्ते साधुभिः तस्य मत्तस्य नश्यन्ति तस्य मत्तस्य नश्यन्ति कीर्तिरायुर्भगो गतिः. कीर्तिरायुर्भगो गतिः. एष राज्ञां परो धर्मो एष राज्ञां परो धर्मो यार्तानामार्तिनिग्रहः यार्तानामार्तिनिग्रहः अत एनं वदिष्यामि एनं वदिष्यामि भूतद्रुहम् असत्तमम्. सायली माताजी, हरे कृष्ण. तुम्हाला वाचायचं हो का? चालेल. हरे कृष्ण. हरे कृष्ण. नमस्कार प्रभूजी. हरे कृष्ण. हे साध्वी, जेव्हा एखादा राजा आणि राज्यात प्राणीमात्रांना दुष्टांकडून भयभीत केले जाते, त्या राजाची कीर्ती, आयुष्य, भाग्य आणि उत्तम असा पुनर्जन्म त्याच्या या सर्वांचा नाश होतो. राजाचे परमश्रेष्ठ कर्तव्य हेच आहे की त्याने सर्वप्रथम दुःखितांचे दुःख नाहीसे करावे. म्हणून मी या अतिदुष्ट मनुष्याचा वध करतो, कारण तो इतर जीवांवर अत्याचार करणारा आहे. हरे कृष्ण. तर या एकच मिनिट. तर या ठिकाणी परीक्षित महाराज हे आईकडून आणि बैलाकडून हे कन्फर्म म्हणजे डबल कन्फर्म करून घेत आहेत
की कशा प्रकारे हा जो शूद्र पुरुष इथे उपस्थित आहे, कलिपुरुष, तो तुमच्या दुःखाचं कारण आहे ना, आणि तुम्ही एकदा कन्फर्म करा आणि मी याला मृत्यूदंड देण्यासाठी तयार आहे आणि सक्षम आहे. तर या श्लोकानंतर जे येणारं त्यांचं उत्तर आहे ते खूप खूप छान आहे आणि आपल्या पण जीवनामध्ये अनुकरण करण्यासारखं आहे. येस माताजी, तात्पर्य. हरे कृष्ण. तात्पर्य: जेव्हा एखादा रानटी पशु एखाद्या खेड्यात वा शहरात धुमाकूळ घालतो, तेव्हा पोलीस किंवा अन्य लोक त्याला ठार मारण्याच्या योजना आखतात. त्याच प्रकारे सरकारचे हेही कर्तव्य आहे की चोर, दरोडेखोर किंवा खुनी यासारख्या दुर्जनांनी त्यांनी तात्काळ ठार मारावे. पशुहत्या करणाऱ्यांना सुद्धा तीच शिक्षा देणे योग्य होईल, कारण राज्यातील पशु हे सुद्धा प्रजा आहेत. प्रजा याचा अर्थ जो जो कोणी राज्यात जन्म घेतो तो, आणि म्हणून तिच्यामध्ये मनुष्य आणि पशु दोघांचाही समावेश होतो. ज्याने राज्यात जन्म घेतला आहे अशा कोणत्याही जीवाला तेथील राजाचे संरक्षण मिळवून जीवन जगण्याचे अगदी मूलभूत अधिकार आहे. वन्य प्राणी हे सुद्धा राज्याचे प्रजाच आहे आणि त्यांनाही जगण्याचा अधिकार आहे. तेथे गायी बैलांसारखे घरगुती पाळीव पशु संबंधी काय बोलावे? कोणत्याही एखादा जीव जर दुसऱ्या जीवांना भयाकुल करू लागला तर राजाने अशा शांतता भंग करणाऱ्यांना ताबडतोब ठार मारावे. धुमाकूळ घालणाऱ्याला, वन्य पशुला जसे मारतात तसेच एखाद्या मनुष्याने कारण नसताना वन्य पशुला त्रास दिला किंवा अथवा मारले किंवा इतर प्राण्यांना सुद्धा त्रास दिला वा मारले तर त्या मनुष्याला तत्काळ शिक्षा केली जावी. परमेश्वराच्या नियमानुसार सर्व लोक त्यांचे रंगरूप, आकार कसाही असो भगवंताची लेकरेच आहेत आणि नैसर्गिक नियम वगळता कोणालाही दुसऱ्या जीवाची हत्या करण्याचा अधिकार नाही. एखाद्या वाघाला पोटासाठी एखादा लहान प्राणी मारण्याचा अधिकार आहे. परमेश्वराचा नियम तसा आहे. त्याने नियम केला आहे, जीवो जीवस्य जीवनम. तसे पाहता शाकाहारी जीव देखील दुसऱ्या जीवांना खाऊन जगतात. म्हणून नियम असा केला आहे की परमेश्वराने निश्चित केलेल्या नियमाप्रमाणेच प्रत्येकाने आपल्यासाठी निश्चित केलेला जीव भक्षून उदरनिर्वाह करावा. ईशोपनिषदात सांगणे आहे की भगवंतांच्या मार्गदर्शनाप्रमाणे प्रत्येकाने जीवन जगावे, आपल्या लहरीप्रमाणे नव्हे. परमेश्वराने त्यासाठीच निर्माण केलेला दूध, फळ आणि धान्य यासारखे अनेक पदार्थांवर माणसांचा उदरनिर्वाह होऊ शकतो. तेव्हा त्यांनी काही विशिष्ट अपवादात्मक प्रसंग मांसाहार करण्याची काहीच आवश्यकता हरे नाही. हरे. हरे एखादा रोग म्हणजे मराठीमध्ये रोग नाही, इंग्रजीमधला रोग हा शब्द ROGUE, रोग म्हणजे वेडा झालेला किंवा धुमाकूळ घालणारा. तर अशा प्रकारे एखादा प्राणी ज्या वेळेस धुमाकूळ घालू लागतो, की हत्ती वेडा होतो कधी कधी, किंवा एखादा रेडा वगैरे पण वेडाहून धुमाकूळ घालू लागतो, त्यावेळेस त्याला ठार केलं जातं. परंतु त्याच प्रकारे जे अनियमित होऊन लोक पण ह्या समाजामध्ये धुमाकूळ घालतात, त्यांना पण शास्त्रानुसार तीच शिक्षा लागू पडते. आणि हे धुमाकूळ घालणं म्हणजे केवळ दुसऱ्यांना ठार करणे वगैरे असेच प्रकार नाही, तर इथे सांगितलेलं आहे आणि जे की भगवद्गीतेत पण त्याचा उल्लेख होतो, की वेगवेगळ्या प्रकारच्या हिंसा सांगितल्या. तर ही पण एक हिंसा आहे, की आपल्या कोणत्या कार्यामुळे, आपल्या कोणत्या केलेल्या कार्यामुळे किंवा आपल्या बोलण्यामुळे जर दुसरा कुणी जर चिंतेमध्ये असेल, दुसरा कुणी जर भयभीत होत असेल, तर ही पण भगवद्गीतेच्या अनुसार एका प्रकारची हिंसा आहे. आणि ती हिंसा मुळे तो व्यक्ती ज्याच्या कार्यामुळे, बोलण्यामुळे दुसरा व्यक्ती, ज्याला आपण इंग्रजीमध्ये एन्झायटी म्हणतो, भयावह अवस्थेमध्ये जर राहत असेल, तर तो भय प्रदान करणारा व्यक्ती पण शिक्षेसाठी पात्र आहे. आणि कधी कधी काही लोक हे
भक्तांबद्दल किंवा शाकाहारी लोकांबद्दल पण हा मुद्दा मांडतात की तुम्ही पण हत्या करतच आहात ना. ज्यावेळेस आपण पालक खातो किंवा मेथीची भाजी खातो, टोमॅटो किंवा बटाटे, जे कोणते झाडापासून उत्पन्न होणारे जे भाज्या फळं आहेत त्यांचा स्वीकार करतो, तर त्या झाडाला पण इजा करत नाहीयेत का? किंवा पालक पालक जर तुम्ही उकडून घेतला, पानं त्याची काढून घेतली, तर त्या झाडाच्या प्रती इजा नाहीये का? तर निश्चित आहे. परंतु त्या ज्या गोष्टी आहेत त्या भगवंतांनी भगवद्गीतेमध्ये मांडून दिलेल्या आहेत की त्या भगवंतांना अर्पण करू शकतो आणि आपण स्वीकार करू शकतो. जसं भगवंत 9व्या अध्यायामध्ये 26वा श्लोक आहे भगवद्गीतेच्या, त्याच्यामध्ये 4 गोष्टी सांगतात जे की आपण त्यांना अर्पण करू शकतो. कोणत्या आहेत त्या 4 गोष्टी? पत्रम, पत्रम म्हणजे पानं झाडांचे, पुष्पम म्हणजे फुलं, फलम म्हणजे फळं आणि तोयम म्हणजे पाणी. ह्या 4 गोष्टी आपण भगवंतांना अर्पण करू शकतो. पत्रम, पुष्पम, फलम, तोयम यो मे भक्त्या प्रयच्छती. जर भक्तिपूर्वक कुणी ह्या गोष्टी भगवंतांना अर्पण केल्या तर त्या निश्चित भगवंत स्वीकारतील. तदहम भक्तीन उपरतम अश्नामी. अश्नामी या शब्दाचा अर्थ आहे की मी त्या निश्चित स्वीकारतो. भगवंत भगवद्गीतेमध्ये सांगत आहेत. पण इथे कुठे हे नाही सांगितलं भगवद्गीतेमध्ये कोणत्याही श्लोकामध्ये की अंडम, मत्स्यम, मांसम ह्या गोष्टी भगवंतांनी सांगितल्या नाहीत की तुम्ही मला अर्पण करू शकता आणि प्रसाद म्हणून घेऊ शकता. तर भगवंतांनी भगवद्गीतेमध्ये ह्या गोष्टी प्रमाणित केलेल्या आहेत. त्याच्यामुळे आपण ह्या गोष्टी आपल्या अन्नाच्या रूपामध्ये स्वीकार करू शकतो. तर इथे आपण थांबू. प्रभूजीज, माताजीज, प्रश्न आहे का किंवा काही टिप्पणी वगैरे आहे का? 9 मध्ये हा राहते प्रभूजी, आणि गेले 27 हा वर्ष कृष्णांच्या कृपेने गायीची सेवा करण्याची संधी मला मिळते आहे. तर आजचा जो आपण अभ्यास केला तर तो मला अगदी खूप जवळचा वाटला, कारण हे सर्व अनुभव मी स्वतः प्रत्यक्षात घेतलेले आहेत की कसं गायीच्या वासराला म्हणजे उपाशी ठेवलं जातं आणि नंतर त्याला अचानक रिलीज केलं जातं की आता त्यांनी खूप दूध प्यावं आणि ऑटोमॅटिकली डायरिया वगैरे होऊन त्याचा मृत्यू होतो. आणि स्पेशली जे बछडे असतात म्हणजे जे बैल वासरू असतं त्यांची देखभाल करायची नसते, म्हणून त्यांना मग अशा प्रकारे केलं जातं किंवा रस्त्यावरती सोडलं जातं प्रभूजी. तर हेही अनुभव होता आणि पुण्यावरून रिलोकेट करून इथे आल्यामुळे गाय कशी असते किंवा तिचा कशी देखभाल करायची, ती काय चारा खाणार, किती वेळा खाणार, याचं काही माहिती नव्हतं. म्हणजे सगळ्या आशंका मनात होत्या. पण कुठेतरी कृष्णांनी सामर्थ्य दिलं होतं, काहीतरी हातातून सेवा घडण्याचं काहीतरी भाग्य होतं. त्यामुळे इथे आल्यावरती गाय आणि तिचं वासरू होतं आणि त्यावेळेला एक सेवक मिळाला, म्हणजे 4-1 महिने तो राहिला. त्याच्यानंतर तो गावी निघून गेला. आणि ही 25-26 वर्षापूर्वीची घटना सांगते की त्याही वेळेला गायीची सेवा करायला प्रभूजी लोक मिळत नव्हते. म्हणजे कमी प्रतीचं काम ते समजलं होतं वर्ष. हा. आणि आज तर आता इतका काळ पुढे आला, आज तर अजिबातच नाही. म्हणजे त्यांच्या दृष्टीने मीही हे काम करते हे अत्यंत चुकीचंच आहे, किंवा काय म्हणतात ते, मला दुसरं काही काम नाही म्हणून मी हे करते आणि मी ते सोडावं, असे अनेक मला सजेशन्स मिळत राहतात. पण काय म्हणतात, तर कुठेतरी कृष्णांची कृपा आहे, त्यामुळे जरी समाज बदलला तरी कुठेतरी तो ओलावा गायीबद्दल टिकलेला आहे हे मी बघते. माझ्या रस्त्यावरती पण इथे खूप गायी येतात, त्यांच्यासाठी पाण्याची व्यवस्था मी केलेली आहे. आणि एक बाहेर औदुंबराचं झाड आहे ज्याच्या सावलीमध्ये आता तो वृक्ष झाला, त्याच्या सावलीत त्या 25-1 गायी बसलेल्या असतात बाहेरच्या. सो काही शेजाऱ्यांचा विरोध होतो कधी कधी, पण कित्येक लोक येतात, कुठून लांबून येतात की त्यांना काहीतरी एक चपाती गुळ वगैरे असं देण्यासाठी. तर खूप असा एक विलक्षण अनुभव मला मिळाला, जो मी कधी विचारच केला नव्हता की गाय ही एवढी स्नेह देणारी, एवढी संवेदनशील आणि अत्यंत सौम्य जीव आहे. म्हणजे तर आपण शहरात राहिल्यामुळे आपल्याला हे माहिती नसतं, गायीबद्दल ऐकलेलं असतं, पण गायीबरोबर प्रत्यक्ष राहण्याचा अनुभव खूपच समृद्ध आणि एक विलक्षण आहे. आणि कृष्णांची कृपाच होती कुठेतरी म्हणून ते संधी मिळाली. तर आजचा मला विशेष हा जो पार्ट आपण शिकला तो खूप अगदी जवळचा वाटला, म्हणून मी शेअर करावं असं मला ते वाटलं. हरे कृष्ण प्रभूजी. खूप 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 धन्यवाद क्षितिजा माताजी हे सांगितल्याबद्दल. आणि आपल्या सर्वांना हे जाणून आश्चर्य वाटेल की अशा काही काही संस्था आहेत, म्हणजे त्याची डिटेल पत्ता वगैरे मला काढावा लागेल,
परंतु पुण्याच्या नाशिकच्या जवळ जिथे गोशालेमध्ये अशा लोकांसाठी पण उपाय केले जातात की जे मेंटली डिरेंज्ड, म्हणजे मानसिक दृष्ट्या ज्यांनी संतुलन गमावलं आहे, केवळ आणि केवळ गायींची सेवा करून, गोशालेमध्ये मदत करून बरेचसे असे व्यक्ती पण सुधारलेले आहेत, चांगले झालेले आहेत. बऱ्याचशा रोगांसाठी पण सांगितलं जातं की गायींच्या पाठीवर रोज हात फिरवा वगैरे, किंवा गायींचं जे पंचामृत म्हणजे विशेषतः गोमूत्र जे आहे ते खूप बऱ्याच रोगांवर किंवा शरीराच्या स्वास्थ्यासाठी पण खूप उपायकारक असं समजलं जातं. धन्यवाद माताजी. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हरे कृष्ण. अजून कुणाचा काही प्रश्न आहे का प्रभूजीच माताजीच? खूप खूप धन्यवाद आपल्या सर्वांचा. आणि थोडासा उशीर झाला. सुरुवातीला जसं आपण सांगितलं, उद्याच्या दिवसाचा पूर्ण चांगला उपयोग करा. पूजा माताजी लिंक शेअर कर